जांभळांचा पाऊस. साडी धर अशी कधी अगो काय खोळ अगो धरा अशी काय दोघं तू काय मूर्ख. दोन साईड दोन टोका धरा ती पण नाना तोपर्यंत पाडून सगळी मोकळी होती. तक ग अकले अच्छा दे अशा धर पाठी रे तकडे. नाना काढतात वर चढण काठी. गो ही पिशवीत भरा ती ब पाठी गिराईक होईत नाही तर. हा डायरेक्ट आ करा तोंडात जातली. खंय रवा कळत आमका सांगा. गो बाय पुष्पा धर असं काय ते मग पाडवल्यावर धरतलो. कशी शाना आज केस आणि बरा काळे करून इलं. आवडता कोणाक भाऊ मग बघतास ती बांधून गेला दोघांनी. पुष्पा खाली जा. हे बघा पलटण बघा कशी काय चालतात जशी का आम्ही चोरी केलीच नाही. जांभळा चोरच सगळी. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी आता आपण चाललो आहोत जांभळा काढू. हातानं गावणार नाहीत म्हणून काठीचा प्रयत्न आणि साडी घेऊन त्याच्यात खाली धरायची साडी की लगेच गावते. तर चला. आणि आरती आमची बघा फिरता जकडे तकडे. काय चाललं आरती? घरात तुका जाऊक नको. जा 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 जा. ये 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 येई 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 चला चल घर जा घरात. टन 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 टन. याने कोणती मैत्रीण वाटतं आरतीची. तर मंडळी ते बघा नाना आणि पुष्पा पण. पुष्पा बाया. तर आता आम्ही जांभळा काढणार. आपली दरवर्षीची जांभळी ना गेल्या वर्षी कोणतरी नेल्या त्यामुळे काढूक मिळाली ना. जांभळा वर उंचारलंय. याचं गो गमलो की माहित का हकडसून यायचं आता मूर्खाच काय गो तुम्ही. लाखाचे भाडे लागले ना गेले नाही पोट काढला का. साडी धर अशी कधी अगो काय खोळ अगो धरा अशी काय दोघं तू काय मूर्ख. दोन साईड दोन टोका धरा ती पण नाना तोपर्यंत पाडून सगळी मोकळी होती. तक ग अकले अच्छा दे अशा धर पाठी रे तकडे. ताट दूर बाय वर धर. तरी बघा काय आयडिया जांभळांची. वरून धर. हे असं काय करता. तुझ्या चाव नो फिरवती जांभळा काढले जरी नाना आमच्या कपाळात दांडी घालती. हा हा जाऊ दे नाही गेली. खाली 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 जाऊ. खाली जा तकडे जावा जरा. बाय तू खाली उतर वाळात. हय पाठी आहे पुष्पा पाठी आहे यासाठी. पाठी आहे खाली बघणे पाठी. बाजूला ना माझा धरा. जा.
कधी जा बाय बाय जरा जा खाली कोसळलं असेल त्याला जा गेलं खाली कोसळलं. उगो जा तिकडे पडा मेलं. उगो जा खाली पुढे काढी धर आई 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 आहे काढी जा. आई आहे इकडे जा त्या बाजूला. जांभळा खाऊसाठी बघा आई चाळीस पाठी बोला तू. अकडे अकडे काकण तुमच्या रे धरा डायरेक्ट आकारा तोंडात जातली ए धर तकडी धर आता येऊन दे अकडे अकडे येऊन दे पुढे ना भरपूर मग घे, चल. अजून बघा तकडेची वरची गप्पा तिकडे खेळायचा, बाकी खेळ आवडत नाही. ह्या मोडला ह्या बघ चार आहे. पुष्पा तू जरा खाली रह पुष्पा तू खाली रह आधी ते पाडू दे तरी थांब, ते नाना जमले. नाना काढतात वर चढण काठी गो ही पिशवीत भरा ती ब पाटी गिराईक होईत नाही तर हा कुठली मॉप अशी वाटत खाऊन बघूया हळू बर चिरडू नको रँका जवळ पाया पुढी का पुढे कर जांभळाचं रस आहे खाऊचो लागत आपण मॉप पडली पत्र्यात हा पिशवी उघडी कर अशी या करता. खंय रवा कळत आमका सांगा गो बाय पुष्पा धर असं काय ते पाडू दे तरी मग पाडवल्यावर धरतलो कती शाना आज केस आणि बरा काळे करून इलं बल पाठी ताणून धरा ताणून धरा. ताण अरे ताट धरा हे काकान तुम्ही ताणून धरा साडी तुमच्यारी हा पातळ सांगते तकडे पडणार पातळ कोसा पकड खाली जरा अजून. वर धर साडी ताट धरा अकडे खाली करा तो पुष्पा तुझ्यारी की तुझ्यारी माझ्यारी नाही तर खय मी खय तो ब बघ खाली जा मोबाईल ठेव ना आवडतात कोणाक भाऊ मग बघतास ती खालच्या बांधून द्या दोघांनी. पुष्पा खाली जा. वा काय जा वाटतं पुष्पा पाठी जा तू पाठी जा जरा पाठी जा हा आता बरोबर. तर अशीच ते अकडे काकी तुझ्या पाठी धर काकी तू पाठी मारती बिरती माका आउट करून ठेवते पाऊस पाऊस जांभळांचा पाऊस जमळ्यांचा पाऊस बाईच्या कपाळावर पडला कॅमेऱ्यात बघ बघतोय ते नाला मुद्दा म्हणून पण ह्या खऱ्यातले नाही होते ती पुढची बांधी ना पुढची ऐकी ना ही किरकोळ पडत पुढची आलं बा ती पुढची बघा पुढे टोका का ती जरा अहो जरा पुढे येते का भरपूर ती बघा हो हैतेरनाथ आता घातलास त्याच्या पुढची त्या फांदीत पुढे बघा किती जांभळ वाटते दिसली हकडच्या साठी हकडच्या तकडे बावल्याच्या साईड ओय बघा अकडे या साईड नालंगा काठी घालूची हा बरोबर खाली दाखव पकडा तरी हो आपण पकडा तर मंडळी बघत ती जांभळा काढली बघा तिथे हळू काढ बाहेर टाक लगेच टाक
काय ते तो घरटू उचलले टाक म्हणजे कसे चावले की तुका कळतले जांभळा खाले की म्हणजे आठवणीत राहत अरे ते हुमल्याने खाल्याने जांभळं खाताना हुमलेच मापत बरा आता गुपचूप पिशेत बरा मीठ लावून खायचा नानांका दी काढणारा एक देव कवी ना दादानी आपल्याक बघ चांगली ते नातवांका तकडे धरता मस्त जांभळीनी ती खालास ती जांभळीन ती वेगळी हा पुढे तू कमी तुमका ना पोट भरा तुमचा जेवण करून करून सांगणार बघूनच पोट भरलं ते ही घेऊ नको ही घेऊ नको ही घेऊ नको हिरवी हिरवी निवडक काढा ती पिशयेत नाही घ्यायची बुतू पिशवी कसली मेल्याची काय काय कुले लागले तर आग होऊन गेली असती या गरमेत खास असता त्यांका खाली उतरा सांगू होते नाचला असतात शेंगे कुल्याचे ते बघ अच्छा ते कुले घालतात कसे कुले ते आता गरम्यात लागते असते तर ना मग बघू नको बावड्यात बुडून ठेवू झाला असत हे बघ ते बघ हे बघ हे बघ हे बघ हे कुल्याची शेंगे लावू काय सांग मस्त अशी पडला आता मोडली आहे ती सापाचा वळण ही बघ अजून जांभळं होत बरीचशी बघ बाय निवड गेले घराक नाना इकडे काय नानांचा थंय घर तर मंडळी अशा प्रकारे ही बघा जांभळा काढून झालेली आहेत आणि आता मी घरात चाललो ही बघा 10 मिनिटात आम्ही खेळ खलास करून टाकलो जांभळांचो हे बघा पलटण बघा कशी काय चालतात जशी का आम्ही चोरी केलीच नाही जांभळा चोरच सगळी कशी पळवलेली मजा येईल ना पण हा त्याच्यावर खायचे आहे तकडे पाहुण्याच्या आहेत मस्त तर मंडळी अशा प्रकारे ही बघा जांभळा आणून झालेली आहेत आणि आता आम्ही घराकडे जाणार आणि खाणार तर तुम्ही पण अशाच मजा मस्ती करत असताल मे महिन्यात गावा किल्ल्यावर तसंच आम्ही करत असतो आमका वेळच असता फक्त मजा मस्ती करू कामान पाहिजे नाहीतर चला बाय बाय